थोडा थोडा पाऊस पडलेला आहे. चला आपण सुरुवात तर करूया. बरोबर लावले ना तुम्हीच बघितलं. पाऊस आला जरा घरात जा. तर आता नाश्त्याची तयारी आणि आजचा नाश्ता कुणालचे बाबा बनवतात. हा पाव आहे ना, हा पावचा गेला आहे. अच्छा असं करायचं काय. कसं सगळं हिरवगार झालंय. का रात्रीपासनं थोडा थोडा पाऊस पडलेला आहे. म्हणजे मला काय अजून शूटिंग काढायला भेटलं नाही, पण पडलाय रात्री थोडासा पाऊस. हे बघा सर्व जमीन चांगली ओली झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या कामाला बघा सुरुवात झाली. समोर बघा कुणालचे बाबा गेलेत, तिथे जमीन उकरतात आणि इथे कुणाल तयारीमध्ये ग्लोव्ज वगैरे घालून भाग्याने शेरू फिरून आलेले आहेत. त्यांना आता बांधून ठेवलं आहे आणि आज सुरुवात करणार आपण हळद लावायला. तर ही आपली विकत आणलेली हळद आहे. तर आपल्याकडे कमी होती ना म्हणून. आणि ही बघा ही आपली गेल्या वर्षीची हळद. हे बघा त्याला कोंब पण फुटले. त्या असे राख आणि हे लावून ठेवले होते. चला कुणाल उचला हे. तर सगळ्यात सुरुवात आधी हे करूया. चला सोड त्यांना. चला ह्या दोघांना पण सोडूया, आपल्याबरोबर त्यांना पण घेऊन जाऊया. सकाळपासून आलेत भटकून फेरी मारून. कुणाला तुझं घेऊन येशील ना टोपला. चला मस्त मातीचा सुगंध, वातावरण टोटली चेंज. अगं ढग असे भरलेले आहेत. असं कंटिन्यू असा पाऊस पडत नाही आहे. येऊन जाऊन थोडं थोडं सर पडते 5 मिनटं 10 मिनटं असं. हा हा मस्त मातीचा गंध. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आहे रविवार आणि सकाळचे आता वाजले 7 आणि आपण सुरुवात करतो आहे. म्हणजे इतके दिवस जे वाट बघवतो ना करायचं, पण आता सुरुवात झालेली आहे. हळद लावून घेऊया अगोदर. काकांना आमचे काल आले होते ना संध्याकाळी, तर त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने लावा म्हणून आणि त्याच पद्धतीने आता करायला घेतो आहे. आणि पाऊस ती रुजली ना हळद की नंतर मग त्याच्यावरती माती वगैरे जे काय टाकायची ना ते नंतर टाका असं त्यांनी सांगितलं आहे. त्यांना कसं शेतीचं वगैरे भरपूर नॉलेज आहे, त्याच्यामुळे आता फक्त रुजत घालणार आणि ती रुजल्यानंतर त्याला माती वगैरे अशी व्यवस्थित त्याला हे करणार. मग आता इथे बघा आपली जमीन भाजून घेतलेली आणि तिथेच आता करायला घेतो आहे. कुणालच्या बाबांनी असे खड्डे पाडून घेतलेत, दाखवते तुम्हाला. ही बघा ही हळद लावायची होती म्हणून ही जमीन खास भाजली होती. मागच्या वेळी आपण तिथे बाहेर टाकली होती ना त्या साईडला. चल हे कुणाल घ्यायचे लावायला. हा लावायला घे. ते फक्त तेव्हा हे घे, हा ब्लॅक आहे ना ते दुसरं पण आणायचं ना, ते राख काढायचं, त्यांनी पण पटापट झालं असतं. बाबू ते दुसरं उकरायचं आणि तर त्या ह्याच्यामध्ये आहे बघ, त्या राखेचं भांडं आपण त्यात आहे. चला बाबा पटापट सुरुवात करूया. तुम्हाला मी थोडंसं लावून दाखवते. ह्याला बघ कोंब फुटलं ते बघ. हे बघा ही गेल्या वर्षीची आपली. इकडे पुढे सगळे खड्डे केलेले व्यवस्थित. ते घे ब्लॅक, त्यांची माती बादला कर. हां ते ना. हा बघ हा माती. आणि नंतरला काकाने काय सांगितलं, साईडला माती अशी वरून उकरून टाकायची बोलले ना. नंतर ती टाकूया थोड्या दिवसात, म्हणजे 2-4 रुजल्यानंतर. हा आता रुजेल ना 2-4 दिवसात. पाऊस पडला व्यवस्थित तर लगेच रुजेल. हां तेच. जमीन आता झालंय ना ओली का सुकी अजून. चुकीचं आहे अजून. एवढं काय पाणी तेच म्हणजे पाऊस काय एवढा काय जास्त अजून पडलेला नाही आहे. कोंब आहेत बघ त्याला असे झाले. सुरुवात हा तेच ठेवलेलं आहे ना, सुरुवात तर झाली अशी. ते दे माझ्याकडे, इकडे तू लावायला घे पटापट. काम झालेलं आहे. खड्डे हे काय नाही केले, असं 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 चारी बाजून हे करत घे. पाऊस आला पाऊस आला. थंड थंड पाऊस आला जरा घरात जा. घरात जा.
मागे गेला बघ. जाऊ घरात. आला आला पाऊस आला पाऊस आला. आपण इथे आहोत ना म्हणून त्यांना चैन नाही पडत घरात. मग भाग्याला आणि शेरूला. शेरू येऊन गेला, आता भाग्या आलाय मस्ती करायला. तर आपलं काम इकडचं डन झालंय. आता काय करा, मिरच्यांचं करायचं आता. मिरच्याचं नाही हवे ही काठी टाकू नको इथे काठी. चला चला घरी चाल. ते काठी दे माझ्याकडे. दे ते काठी त्याला फटका दे. भेंड्याचं बियाणं टाकलंय भिजत. ते बघू संध्याकाळचं. संध्याकाळी करूया, पाऊस जरा हे होईल ना. चला चल घरी चल. चल घरी. सगळं कसं हिरवगार झालं ना. पण आता बदली होणार. हां जरासा पाऊस पडला सगळं हिरवगार, वातावरण एकदम चेंज. तर भेंड्याची रोपं की नाही इथे लावायचा विचार आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत ना, म्हणजे ही रोपं जरा आता हेच झालेले आहेत, म्हणजे खराब झाल्यासारखेच झालेत. बारकी रोपं सगळी ती काढून टाकू आपण. कुठली? झेंडूची. ही गोंड्याची इथे लावून टाकूया ना आपण समोर. आता पाऊस पडला की जगतील आता. ही गोंड्याची व छोटी छोटी रोपं आहेत ना, आणि ही बाकी रोपं सगळी काढून टाकणार मिरचीची. तर काही उपयोग नाही आहे ठेवून, कारण मिरच्या फुलं पण येतात पण गळतात सगळ्या मिरच्यावर. इथे पण छोटी छोटी रोपं आलेत ना, ते सगळे काढून टाकूया. उन्हाचा तडाखा होता तो उन्हाचा. इथे आपली भेंड्याची रोपं आहेत, म्हणजे ह्याच लाईनीमध्ये सगळी भेंडी लावून टाकूया. कारण कुणाला की नाही भेंडी भरपूर आवडतात, त्याच्यामुळे ह्या टायमाला भेंडी आम्ही जास्त लावणार आहोत. गेल्या वर्षी एवढं काही समजलं नव्हतं म्हणून कमी प्रमाणात केलं होतं. असं कधी करूया? संध्याकाळी करूया. हां तसं नाही मी बोलवते, आता ते हात मातीचे आहेत ना, मग आताच झालं असतं म्हणून बोलते. सर रोपं ना बियाणं. हां ते पण आहे रुजायला. ही बघा रोपं कशी झाली करपल्यासारखी. पानं काय करायचं? ही रोपं काढायची का? कटिंग करून टाकूया पूर्ण. ही मोठी मिरची आहे ना, हां सर्व कटिंग करून टाकूया. आणि मग भेंड्याची रोपं कशी लावायची? मग इथून ही काही जागा आहे ना मोकळी, मध्ये मध्ये इथे ह्या साईडला होईल ना जागा. भरपूर जागा आहे. एवढे तर रोपं काही काढून टाकायला पण जीवावर येतं. हां ही काढायची. पहिला मिरची येते ही पूर्ण कापून टाकूया आपण. मोठीवाली ना. पूर्ण कापून आहे ना, आता फुटऱ्या फुटतील ना नवीन चांगली पाणी आहे, पूर्ण कटिंग करून चालेल. मग कटिंग करून टाकूया. ही छोटी छोटी काढून टाकूया, ते खराब झाली. काढून टाकूया. चालेल. मग एका लाईनीमध्ये होईल ना, मग भेंड्याचं इकडं होईल. मग असा वाफा बघा ह्या साईडला असा बघू. चला हात बघा सगळे मातीचे झालेच. कलिंगड चांगला आलाय मोठा. हा बघा कलिंगड. पण आता पावसाने खराब होईल का काय माहिती. दगड बिगड आहे ना वेडावाकडा, त्यासाठी झालाय तो गोल आला. तिथे पण एक आहे, तो पण आता होईल मोठा. आपलं लग्न पण नवीन झालं मांडव. हो मांडव घालायचं आहे, पण जोरदार पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत मांडव नाही घालायचा असं कुणालच्या म्हणतात. कारण ती माती वगैरे बघा वाहून येते ना, मग अंदाज मिळत नाही खड्ड्याचा. आता आपल्याला कसं माहिती नाही आहे, त्याच्यामुळे जी काही थोडीफार माहिती मिळते त्याप्रमाणे आता करायचं आहे. म्हणजे अजून थोडे दिवस तरी मांडव 4-5 दिवस तरी नाही होणार. कंटिन्यू जेव्हा पाऊस पडेल त्यानंतर म्हटलं मांडव घालूया आपण सावकाशपणे. चला आता मी घरात चालली. नाश्त्याची तयारी अगोदर झालं बाबा. सुरुवात तर झाली. हां कधीपासून करायचं होतं, सुरुवात झाली फायनली. काय हा बघा शेरू बघा नाटक करून दाखवतो मला, दादागिरी करून. हां दादागिरी करतो आईशी. चला बाप रे बाप रे. तुम्हाला ना मी शिराळ्याचं बियाणं दाखवते. हे बघा हे घरचं बियाणं आहे. हे बघा कसं काळा रंग बघा. जरा काढून ठेवते आणि बियाणं भिजत घालते. एक शिराळा सुकवलं तर किती बिया भेटतात. चांगलं बियाणं आहे. तर घरातलं सर्व काम बघा आटपल्यानंतर आता नाश्त्याची तयारी. आणि आजचा नाश्ता कुणालचे बाबा बनवतात, स्पेशल नाश्ता. ते काय बोलत आपण बोलतो ना मुंबईला गली चाट, तसा येतो बघूया. काय गली चाट? गल्ली चाट.
तर साहित्य बघा तुम्हाला दाखवते. कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, ही चटणी, कोथिंबीरची चटणी, हा ब्रेड आहे आणि अंडी ना किती घेतली? अंडी 2 घेतले. आणि त्यात काय काय टाकलंय? काय मीठ, मसाला, हळद. हां मग तिखट मसाला, हळद, मीठ वगैरे. हे काय आहे? बटर. आता काय करायचं पहिला? काय ते आता पहिला गरम नको करू, तेल दे थोडं, बटर टाकून थोडं गरम करतो. हां तव्यावरती बघा बटर टाकलाय आणि तेल. हे कुणालसाठी स्पेशल बनते ना म्हणून त्यात बटर टाकलेलं आहे. तर का तुम्हाला बटर नको असेल तर तुम्ही नका टाकू. तेलात पण स्पायसी पण लागतं ना, तिखट थोडं जास्त असतं कुणाला. बघ लाल दिसतंय. हां चमचमीत त्याला तिखट लागतं. आता पुढे हे अंडी हे करून फेटून ठेवले, त्यात हे पाव हे करून घ्यायचे, भिजून घ्यायचे, डीप करून घ्यायचे. आम्ही सगळं मीठ वगैरे सगळं त्यात टाकलेलं आहे. हां आता असे व्यवस्थित हे करून घेतले ना. हां मग दोन्ही बाजूनी भिजून घ्यायचे. आणि हा असा पाव तव्यावर टाकायचा, पटकन हाताने उचल. व्यवस्थित म्हटलं फ्राय करून घ्यायचा म्हणजे झालं, काय टेन्शन नाही. चांगला फ्राय झाला ना त्याच्यात मग चटणी वगैरे तुम्हाला पाहिजे तर चटणी असली तर चटणी अवेलेबल असेल तर चटणी टाकायची, नसेल तर मिरची टाकतात ना, मिरची पण टाकतात. अशी मस्त अशी खरपूस अशी भाजून घ्यायची ना. आणि ही चटणी कधी लावायची मग? चटणी नंतर आता लावता येईल, तुम्हाला हवी तेव्हा खातात ना वरती चटणी लावतात. अच्छा म्हणजे खाते वेळी चटणी वापरतात ना. आणि बाजारात भेटते, आपल्या घरी थोडीच मला अवेलेबल भेटणार. आपल्या काय ते आपण बनवली आहे म्हणून हाय. हे लोक बनवतात तिथे त्यांच्याकडे अवेलेबल असते ना, ते लोक ते कामच त्यांचं ते आहे ना. आणि कांदा टोमॅटो कधी टाकायचा? कांदा टोमॅटो आता चटणी लावून झाली की जरा शेकले की टाकायचे होती. हां चिरून घ्यायचं साप बारीक ना. तर हा नाश्ता कसा मला माहीत नाही, ते अधेमध्ये म्हणजे काहीतरी बनवतात महिन्यातनं एकदा, त्यांना आवडतं खायला. पण मला काय ते एवढं काय फारसं आवडत नाही, त्याच्यामुळे मला पण ही रेसिपी काही माहीत नाही आहे. म्हणजे वेगळं काहीतरी आहे म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करते. हे कसं मुंबईला बाजारात हे आता बोलतो ना, काय म्हणतात ते आता सध्या गली काय ते आता गल्ली चाट. गली चाट नाही रे, आता बाजारात कुणाला माहिती आहे स्ट्रीट फूड. हा स्ट्रीट फूड. हे बघा आता आहे ना चटणी लावतात त्या पावाच्या वरती. शेकायला लागलं ना. हां स्ट्रीट फूडवर आता तिथे बाजारात सगळीकडे मुंबईला आता हे भेटतं. म्हणजे अर्ध शेकून झाला पाव का लगे त्याच्यावर चटणी टाकायची आणि मग त्याच्यावरती मग कांदा टोमॅटो टाकला की झालं. अच्छा असं आहे काय? थोडासा वेगळा नवीन प्रकार आहे, तुम्ही करून बघा सगळ्यांनी. कुणालच्या बाबांची डिश. गॅस स्लो गॅसवरती करायचा, एकदम फास्ट नाही ठेवायचा. अगोदर जरा फास्ट ठेवला होता तवा गरम करेपर्यंत. आता आपल्या आवडीप्रमाणे कांदा टोमॅटो, आपण दुसऱ्या भाज्या पण टाकू शकतो ना, जे हवे ते टाका तुम्ही. पोरांना काय जे आवडेल ते ना, आवडीचं काही करता येतं. अंडा असतं ना त्यात. हां चीज वगैरे पण टाकू शकतो ना. चीज टाकला तर बेस्ट एकदम. चीज लय जण वापरतात ना, किसून वगैरे आपण टाकतो ते ना. चीज टाकतात. आणि स्लाइस टाकली तर स्लाइस नाही, स्लाइस टाकली तरी चालेल. तर काय कसं आता चाट मसाला घ्या ना, तर चाट मसाला. हां आता हा टोमॅटो टाकायचा, चाट मसाला घे. हा आता थोडासा चाट मसाला टाकायचा त्याच्यावरती. दोन्ही बाजू शेकून घ्यायच्या. व्यवस्थित झालं ना. आता चाट मसाला टाकला की चमचमीत लागला. चाललंय हा पाव. हा पाव आहे ना, हा पावचा गेला. अच्छा असं करायचं काय? मी म्हटलं सेपरेट सेपरेट करणार का काय, म्हणजे सँडविच सारखं एक प्रकारे झाला ना. हां असं खालचं असलं काय करायला. तो कांदा टोमॅटो असं थोडासा कच्चा ठेवायचा असा. दोन्ही बाजू की अशा व्यवस्थित चांगल्याशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या स्लो गॅसवरती. आणि आपला हा स्पेशल नाश्ता बघा तयार झालेला आहे. अंडा सँडविच झाला ना. अंडा सँडविच बघ कसा झाला ना सँडविच. चटणी लावल्याने अजून टेस्ट येईल ना. मग तुम्हाला वरती पाहिजे तर नंतर एक्स्ट्रा चटणी वापरू शकता ना तुम्ही. कशावर खाव करपलं नाही तर. हा बघा असा मस्त असा आपला नाश्ता तयार झाला आहे. हा कुणालसाठी स्पेशल बनवलेला आहे. आणि हा दुसरा ते बनवतात पुन्हा अंडी वगैरे बघा फेटून घेतात आणि सगळं आता पटापट तयार करून घेतील. याची कटिंग पण करायची काय 2 भाग सँडविच सारखे. मला वाटलं झालं का काय. झालं ना. हां मस्त मस्त सँडविच. अंडा सँडविच. आता आपण रेग्युलर वाले नाही ना.
नाही नाही, नावं तुम्ही काय पण द्या, अंडा सँडविच द्या, अंडा मसाला द्या, स्ट्रीट फूड द्या, असं काहीतरी. आणि इथे कुणाल बघा नाश्ता खायच्या तयारीमध्ये. त्याला म्हटलं चटणी घे, पण त्याला चटणी नको, तो सॉस बरोबर खातो. चटणी लावली आहे त्याला, चटणी लावली जा आहे. खा जा. मसाला जरा टाका. कसं झालं तर सांगा टेस्ट करून. आणि आता चांगली व्यवस्थित झालाय का? हां, आता वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी पण बनतंय. त्याने एक सिंगल पीस बनवतात कुणाल जेव्हा. ते दोघं जण बाहेर आहे ना, झोपलेले आहेत. म्हणजे नवीन काय प्रकार आहे त्यामुळे थोडंसं त्यांना पण आवडेल ऑमलेटचं. झालंय का बाबू? हां, तर कुणाला आपल्याला की नाही रिव्ह्यू देतोय. हा, तो आतूनच ओरडतोय का आई मस्त आले म्हणून. काय रे, एकदम टेस्टी झालंय, सॉस बरोबर चांगलं लागतंय. खाच. आणि इथे बाहेर बघा पुन्हा आता पाऊस आहे ना, भरून आलाय. मग अशी एकदम ऊन आलं होतं कडकडीत. दुपारचे की नाही 2 वाजलेत आता. बाहेरचं वातावरण बघा, म्हणजे पाऊस सकाळपासून येऊन जाऊन आहे. हलक्या हलक्या सरी पडतात 2-2 मिनटाच्या. म्हणजे वातावरण एकदम थंडगार आहे. पण म्हणजे भले हलक्या सरी पडतात पण खूप छान वातावरण झालेलं आहे. अजिबात गरम होत नाही आहे. आज थोडंसं माझं घरचं काम एक्स्ट्रा होतं जास्तीचं. हे बघा, ही आपली चक्की आपण बाहेर घेतले आणि आज मी पीठसुद्धा दळलेलं आहे चक्कीमध्ये. तर जरा ते ना गरम होते ना, म्हणून मी उडी ठेवली होती. आत्ता जेवण वगैरे झालं, किचन वगैरे सर्व आवरलं आणि आत्ता माझं एडिटिंगचं काम मला करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा मला कमेंट करून. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.